बघण्यासाठी प्रभूभूमी चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा। मालेगाव तालुक्यातील दाभाडी येथील कोरोना लसीकरण केंद्रावर 250 डोस करता आज लसीकरण मोहीम राबवण्यात आली होती। या मोहिमेदरम्यान लसीकरण केंद्रावर झालेल्या गर्दीमुळे आणि नियोजनाच्या अभावामुळे गोंधळ निर्माण झाला होता। या गोंधळामुळे यंत्रणेची चांगलीच तळांबळ उडाल्याचे दिसून आले। डोस 250 व गर्दी प्रचंड असे चित्र लसीकरण केंद्रावर दिसून येत होते आणि सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडाल्याचे देखील दिसून आले। यावेळी मास्क नाही, सोशल डिस्टन्स नाही, अशा परिस्थितीत कोरोना प्रतिबंधक लसीकरण केंद्र हे कोरोना प्रसारक केंद्र म्हणून पुढे तर येत नाही ना अशी भीती निर्माण होत आहे। दरवेळेप्रमाणे आरोग्य यंत्रणेने कॅम्प लावून कामास सुरुवात केली होती, मात्र यावेळी आता गोंधळ का निर्माण झाला असा प्रश्न आता उपस्थित होत आहे। म्हणून तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शैलेश निकम यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की दाभाडी केंद्रावर मागील हप्त्यात लस उपलब्ध न झाल्याने यावेळी गर्दी दिसून आली। या नियोजनात स्थानिक स्वराज्य संस्था, ग्राम पंचायत प्रशासन यांच्या माध्यमातून जबाबदारी घेण्यात येत असते असे तालुका वैद्यकीय अधिकारी यांनी स्पष्ट केले। यावेळी केंद्रावर गोंधळ, रोष आणि बाचाबाजी दिसून आली। यावेळी दाभाडी ग्रामपंचायतीचे ग्राम विकास अधिकारी बी.एन. पाटील यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की लसीकरणासंदर्भात ग्रामपंचायतीने नियोजन केले होते, परंतु पोलिओ लसीकरण याच दरम्यान असल्याने अशी परिस्थिती निर्माण झाली असावी, परंतु पुढील काळात योग्य नियोजन करण्यात येईल असे ग्राम विकास अधिकारी बी.एन. पाटील यांनी सांगितले। दरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासन, ग्रामपालिका प्रशासन यांनी प्रयत्न केले। पुढील काळात दाभाडी केंद्रासाठी ज्यादा लसी उपलब्ध करून द्यावेत अशी मागणी नागरिकांनी यावेळी केली होती। या दरम्यान या गोंधळामुळे अनेक नागरिकांनी गोंधळ बघूनच लसीकरण केंद्राकडे पाठ फिरवल्याचे चित्र दिसून आले। आता झालेल्या या परिस्थितीला कोण जबाबदार असा प्रश्न आता उपस्थित राहत आहे। प्रबंधवी महाराष्ट्र न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट टीम, प्रबंधवी न्यूज महाराष्ट्र। ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर जा, प्रबंधभूमी ऍप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट राहा। श्री पारस फॅशन वर्ल्ड, रिश्ता वही खुशियां नहीं, एक वेळा अवश्य भेट द्या।